नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत पुदिन्याचे सिरप। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 1 वाटी स्वच्छ धुवून पुदिन्याची पाने घेतलेली आहेत। 1 चमचा चाट मसाला आहे, पाव चमचा काळी मिरी पावडर आहे, थोडासा अद्रक घेतलेला आहे, अर्धी वाटी लिंबाचा रस घेतलेला आहे, अर्धा चमचा सैंधव मीठ किंवा काळे मीठ घेतलेला आहे, हे साधं मीठ घेतलेलं आहे अर्धा चमचा, 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे, 1 चमचा जिरं थोडंसं भाजून घेतलेलं आहे, 2 वाट्या साखर घेतलेली आहे। अद्रकच्या ऐवजी तुम्ही सुंठ पावडरही घेऊ शकता अर्धा चमचा, आणि साखरेच्या ऐवजी तुम्ही खडी साखर किंवा गूळही घेऊ शकता। मी एक मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपण पुदिन्याची पानं टाकणार आहोत। अद्रक टाकलेले आहे, 1 चमचा भाजून घेतलेले जिरं, 1 चमचा बडीशेप, अर्धा चमचा काळे मीठ, साधं मीठ घेतलेलं अर्धा चमचा, चाट मसाला आणि काळी मिरी पावडर घेतलेली। आता हे सर्व जिन्नस आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत। थोडंसं पाणी टाकणार आहोत। मिक्सरमध्ये फिरवून झालेलं आहे, ते आता आपण एका चाळणीवरती टाकणार आहोत। ते गाळून घेणार आहोत आपण। असं घासत किंवा असं दाबत छान पुदिन्याचा सगळा रस काढून घ्यायचा आहे। पुदिन्याचा सर्व रस आपण काढून घेतलेला आहे। मगाशी आपण गाळून घेतलेलं पाणी आपण आता गॅसवरती ठेवलेलं आहे। आता त्यामध्ये आपण साखर टाकणार आहोत। गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि छान हे साखर विरघळेपर्यंत आणि पुदिना वगैरे हे सगळं आपलं शिजेपर्यंत छान आपण शिजून घेणार आहोत आणि छान असं ढवळत राहायचं आहे। छान दाटपणा येईपर्यंत आपण त्याला शिजवून घेणार आहोत। मिश्रण आपलं छान दाट होत आलेलं आहे, हे बघा। कोणताही कलर न टाकता हे आपला कलर किती सुंदर आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय। आपलं पुदिन्याचं पाणी छान आपण शिजून घेतलेलं आहे, त्याला छान तारेही आलेले आहे, तुम्ही पाहू शकताय अशी, किंवा तसंही असं बोटावर घेऊन असं मधाप्रमाणे चिकट लागायला हवंय। आता आपण हे 20-25 मिनिटांसाठी थंड करून घेणार आहोत। वीस मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पुदिना सिरपही छान थंड झालेलं आहे। आपलं सिरप पूर्णपणे थंड झाल्यानंतरच लिंबाचा रस टाकायचा आहे। या अर्धी वाटी घेतलेला लिंबाचा रस आता आपण टाकूया। छान मिक्स करून घ्यायचं आहे। आता हे सिरप आपण काचेच्या चांगल्या स्वच्छ बाटलीमध्ये किंवा बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत।
आपलं पुदिना सिरप तयार झालेलं आहे। आता आपण त्यापासून सरबत कसं बनवायचं ते पाहणार आहोत। मी 2 ग्लास सरबत होईल इतपत पाणी घेतलेलं आहे मी। आता त्यामध्ये पुदिना सिरप टाकूया। 4-5 चमचे मीठ सिरप टाकलेलं आहे। 2 लिंबाच्या फोडी टाकूया। भिजवलेला सब्जा टाकूया। आता हे छान मिक्स करूया। तुम्ही पाहू शकता आपला कलर किती सुंदर आलेला आहे। आपला पुदिना सरबत तयार झालेला आहे। आता आपण ग्लासमध्ये टाकूया। दोन बर्फाचे तुकडे टाकलेले आहेत। आता हे छान मिक्स करूया। आपला पुदिना सरबत तयार आहे। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।